नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण आवळ्यापासून मोरावळा बनवणार आहोत, तो पण गुळापासून बनवणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण तुम्ही भरपूर रिक्वेस्ट केल्या होत्या मला की तुम्ही मोरावळा बनवून दाखवा गुळाचा। तर ह्याच्या अगोदर माझ्या 3 ते 4 रेसिपी आहेत आवळ्याच्या। तर हे असे घेतलेले आहेत बघा आवळे घेताना बघा असे घ्यायचे, त्याला डाग नाही पाहिजे। आणि जर एखादा जरी डाग जर असेल तर आपण तुरटीच्या पाण्यात जर टाकला तर तो चांगला बनतो, खराब काय होत नाही। पण बघताना कडक असे बघून घ्यायचे। तर ही 1 किलो आवळे आहेत आणि आवळे असे कडक पाहिजेत बघा, बघून चांगले घ्यायचे। तर त्यासाठी बघा 1 टोप पाणी घेतलेलं आहे आणि 1 तुरटीचा खडा घेतलेला आहे। तर हा तुरटीचा खडा ह्या पाण्यामध्ये टाकायचा आणि त्याच्यामध्ये आपण आवळे टाकायचे। आवळे बघून घ्या, कारण की आवळे जर खराब जर असेल तर तुम्ही जे मोरावळा बनवाल तो खराब होतो, त्यामुळे पहिलेच आवळे चांगले बघून घ्यायचे। तर ह्याच्यामध्ये आपण हे पूर्णपणे टाकून घेऊया आणि हे जे आता मी पूर्ण आतमध्ये डुबलं पाहिजे असं बघा पाण्यामध्ये, त्याच्यावर पाणी आलं पाहिजे आणि ह्याला 5 ते 6 तास आपण असंच पाण्यामध्ये ठेवायचं। जर कुठे थोडेफार जरी डाग जर असेल आवळ्यांना तर ते तुरटीमुळे काय खराब होणार नाही, काय नाही आणि स्वच्छ होतात आवळे। आपला मोरावळा जास्त दिवस जरी टिकला राहिला तर खराब होत नाही। तर ह्याला आपण 5 ते 6 तास झाकून ठेवूया। 5 तास झालेले आहेत बघा। आपण तुरटी टाकून हे आवळे पाण्यामध्ये ठेवले होते, तर पाणी बघा एकदम साफ होतं, आवळे बघा पूर्णपणे दिसतात आपल्याला। तर हे आवळे 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण हे तुरटीचं पाणी आहे, त्यामुळे आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊया। 2 ते 3 पाण्याने बघा स्वच्छ धुवून घेतलेले। तर आवळेला बघा चकाके कसे आलेले आहे छान असे। तर आता हे पूर्णपणे पुसून काढायचे आणि तुमच्याकडे जर असा चमचा जर असेल तर त्याने हे आपल्याला आवळे टोचून घ्यायचे। तर माझी पहिली पण व्हिडिओ आहे, त्यात मी कसे टोचायचे कसे करायचे हे सगळं दाखवलेलं आहे, तुम्ही ते बघा। कारण हे मी आता आवळे स्वच्छ पुसून मग टोचून दाखवणार आहे। आवळे स्वच्छ पुसून टोचून घेतलेले आहेत बघा। तर हा आवळा बघा कसा टोचलेला आहे, सगळ्या बाजूनं झालं पाहिजे, जसं पूर्णपणे असा काटा आत गेला पाहिजे त्याच्या। ह्या बाजूनं असे मध्ये साईडनं असं सगळीकडून कुठं जागा रिकामी ठेवायची नाही आहे। असे सगळं आतपर्यंत जर तुम्ही घालून असं चांगलं टोचलं ना तर त्याचा पाक पूर्ण आतपर्यंत जातो आणि चवीला छान लागतात बघा। असे सगळे अशा पद्धतीने मी करून घेतलेले आहेत। जर तुम्हाला बघायचे असेल तर मी ह्याच्या पहिली पण व्हिडिओ टाकलेले आहे, त्याच्यामध्ये मी सविस्तर दाखवले कसे टोचायचे कसे काय करायचे। तर ह्यासाठी बघा 1 किलो गूळ घेतलेला आहे। हे बिन केमिकल गूळ आहे, ह्यात बिलकुल केमिकल नाही आहे आणि 1 किलोला 1 किलो लागतो। आणि मी ह्याचे तुकडे करून घेतलेत बघा छोटे छोटे, कारण आपल्याला हे टाकले तर लगे विरघळले पाहिजेत, म्हणून मी छोटे तुकडे करून घेतले। त्यासाठी बघा 1 दालचिनीचा 1 इंच तुकडा घेतला आणि 2 वेलच्या घेतल्यात बघा, हिरवी विलायची। हे सोलून त्याच्यामध्ये टाकायची, पावडर करून टाकायची असेल तरी पण चालेल, नाहीतर अशी टाकली फक्त ही वेलची खोलून टाकायची तरी पण चालेल। जेव्हा मी आवळे टोचले की नाही तर मी असेच बघा पकडून टोचले होते। तर मला बघा मागं जी रेसिपी माझ्या ना त्याच्यामध्ये कमेंट भरपूर आल्यात की आवळे न टोचता करू शकतात का, तर नाही करू शकत। जसं आपण असं हे टोचले ना त्यांच्यासाठी मी हे खास दाखवते। तर ह्याच्या आतमध्ये गुळाचा किंवा साखरेचा पाक मुरतो, त्यामुळे। तर आता हे बघा मी 1 किलो हाताने मी केलेले आहे, तर बघा हे तुम्हाला पांढरं दिसत असेल, हे सगळं आत्ता पांढरं दिसते, पण हे उद्याच्याला काळं काळं मीठ दिसणार बघा, काळं होणार। आता बघा किती सफेद सफेद दिसते, हा भाग वेगळा दिसतोय बघा आणि हा भाग किती सफेद दिसतोय। तर असं होतं, हे दुसऱ्या दिवशी काळं पडतं किंवा त्यासाठी तुम्ही एक खराब कपडा खाली घ्या आणि त्याच्यावर असं टोचायचा प्रयत्न करा। तुम्ही जर चांगल्या वस्तू जर टोचलं की नाही तर खाली तुम्हाला लाल तरी दिसणार, नाही तर काळं तरी दुसऱ्या दिवशी दिसणार। गॅसवर बघा मी टोप गरम करायला ठेवलेला आहे, तर टोप जाड बुडाचा घ्यावा आणि स्टीलचाच असावा। तर त्याच्यामध्ये बघा अर्धा फुलपत्राला पण कमी पाणी आहे बघा। हे एक एवढं फुलपत्र आहे, त्याच्यामध्ये अर्ध फुलपत्राच्या पण कमी पाणी घेतलेलं आहे। तर ही बघा आता मी टोपात ओतून दाखवते बघा। पाणी एकदम थोडंसं टाकलेलं आहे, का तर आपला हे जर टाकलं नाही पाणी तर आपला गूळ कसा वितळणार, हां, म्हणून ते पाणी टाकायचं। तर आपण ह्याच्यामध्ये आता गूळ टाकून घेऊया आणि गॅस आता हे थोडा वेळ आपण थोडासा बारीक करूया। मी ह्याच्यामध्ये सगळा गूळ टाकून घेते। गूळ बघा पूर्ण टाकून घेतलेला आहे। तर त्याच्यामध्ये हा दालचिनीचा तुकडा आणि 2 वेलच्या घेतलेल्या आहेत, अशा सोलायच्या, सोलून टाकायच्या बघा अशा।
जरी तुम्ही हे दालचिनी आणि विलायची कुटून टाकली तरी पण चालेल। आणि आता आपण का नाही ह्याला ना थोडंसं अजून पाणी सुटून देऊया, म्हणजे गूळ आपला थोडासा पागळला पाहिजे बघा अजून। मग आपण ह्याच्यामध्ये आवळे टाकून घेऊया। गॅस आपला बारीक होता आणि गूळ आता वितळलेला आहे बघा, असा एवढा वितळलेला आहे। तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला लगेच सांगते, हे जे आवळे आहेत का नाही, ही पहिल्या रेसिपीमध्ये गरम पाण्यामध्ये मी टाकले होते, 1 ते 2 तास मी ठेवले होते आणि नंतर मी टाकले होते। तर मला आता तसं नाही करायचं, मी आता बघा डायरेक्टली टाकणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये जो अर्क असतो ना तो पूर्णपणे नितळून जातो। तर आपण हे डायरेक्टली असं टाकूया, असं सुद्धा चवीला छान लागतं। एवढंच की थोडंसं तुम्हाला आंबट लागेल। जर तुम्हाला तसं आंबट नको असेल तर मागच्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही बघा, थोडा वेळ पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये उकळा आणि नितळून चांगलं पिळून परत जरी तुम्ही ह्या गुळाच्या पाकामध्ये टाकलं तरी चालेल। मी आता म्हणजे माझ्याकडे पहिलासुद्धा मोरावळा आहे, भरपूर मी रेसिपी टाकल्या त्यामुळे माझ्याकडे भरपूर आहे, तर मी जरा वेगळ्या पद्धतीने करते। आणि आता हे बघा आपण टाकलेलं आहे, तर हे टाकल्यानंतर पाणी सुटतं। पाणी सुटल्यानंतर हे आता हे सगळं आतमध्ये जातील बघा आवळं। गुळाचं जे आपण जे गुळ वितळला की नाही, आवळा पाणी सोडतो, मग परत आपले हे पूर्णपणे डबल। आणि हे ना आपण जेवढं होता होईल एवढं ह्याला आटवायचे, घट्ट करायचे। जर तुम्ही पातळ जर ठेवलं ना, झाले म्हणून कलर चेंज झाले तर तो मोरावळ्याला बुरशी चढते। त्यामुळे हे जेवढं होता होईल एवढं साखरेचं जरी असेल किंवा गुळाचं जरी असेल तर घट्ट झालं पाहिजे। आणि थोडंसं आपण हे वितळल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं। आणि शक्यतो जाड बुडाची कुठली पण गोष्ट घ्या, पातेलं घ्या, कढई घ्या, जे तुमच्याकडे काय असेल ते त्याप्रमाणे, आणि असं थोडंसं हलवत राहायचं। आणि आता आपण एक ह्याला 10 ते 15 मिनटं फास्ट गॅसवर करणार आहे। 5 मिनटं झालेत बघा, पूर्ण आपलं गुळाचं पाणी झालेलं आहे। आवळे बघा कसे गुळाच्या पाकामध्ये पूर्णपणे बुडलेले आहेत आणि असा फेस येतो। तर असा फेस आल्यावर भ्यायचे कारण काहीच नाही आहे, असं हलवत राहायचं। आणि एकदा असे पूर्णपणे आतमध्ये बुडले की नाही की गॅस मिडियम करायचा। हे सगळं मी फास्ट गॅसवर केलं, तर फास्ट गॅसवर केलं की नाही की असं लगेच आतपर्यंत चांगलं होतं। तर आता बघा मी मिडियम गॅस करते आणि मिडियम गॅसवर आता हे आपण आवळे शिजून देऊया चांगले, म्हणजे हे अर्ध्यापेक्षा जास्त आटलं पाहिजे। आता हे बघा गुळाचं पाणी झालेलं आहे असं, म्हणजे हा पाकच झालेला आहे। तर हे पूर्णपणे आटलं पाहिजे। आणि आवळे कसे आपण शिजवून घेतलेले नाही आहेत, शिजवून म्हणजे आपण जे गरम पाण्यामध्ये जे टाकतो आवळे आणि एक उकळलेल्या पाण्यामध्ये आणि 1 तासभर अर्धा तास काय 2 तास ठेवतो, तर ते मागच्या रेसिपीमध्ये तुम्ही बघा मी सगळं सविस्तर सांगितलेलं आहे एकदम, की ज्याला नाही येत ते सुद्धा करेल असं। तर हे पूर्णपणे आपल्याला आटवून हे पूर्ण शिजून द्यायचं। ह्याचा पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे बघा, आता ह्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे। तर आपण हलवत राहायचं, कारण जाड बुडाचं जर असेल तर जरा कमी हलवायला लागतं, आणि जर पातळ बुडाचे असतील तर हे हलवायला लागतं बघा। तर सारखं आपण बघत राहायचं। तर असं थोडंसं वाढवायचं, कारण हे मग जे आपण जे त्याचं जे पाणी झालं आहे ना ते आवळ्याच्या वरती येतं आणि आवळे आपले चांगले शिजतात, त्यामुळे सारखं लक्ष देऊन करायचं एकसारखं। तर आता अशा पद्धतीनं आपण हे आटवून घेऊया पूर्णपणे। 1 तास झाला आहे बघा, मिडियम गॅसवर मी ठेवलं होतं, एवढं आटलेले आहेत आणि आवळे बघा किती छान असे शिजलेले आहेत। आणि मेन म्हणजे ह्या जे गुळाचं आपलं पाणी जे झालं होतं त्याचा पाक किती घट्ट झाला आहे बघा, असं झाला पाहिजे बघा, एकदम घट्ट। आणि हे अर्ध्यापेक्षा जास्त आटलं पाहिजे, नाहीतर हे जर तुम्ही पातळ जर ठेवाल आणि तुम्ही जर असंच जर थंड झाल्यावर बॉटलमध्ये भरून ठेवाल तर त्याला बुरशी येणार। तेवढ्यासाठी हे शिजले पाहिजे। त्याचा कलर किती चेंज झाला आहे बघा, असं नाही आहे की हे गुळाचा आहे म्हणून ह्याचा कलर चेंज झाला, बिन केमिकलचा गुळ आहे हा, त्याच्यामुळे कलर चेंज झाला असं नाही। साखरेचा सुद्धा कलर चेंज होतो, फक्त जास्त वेळ लागतो, ह्याला 1 ते 1.5 तास लागतं आहे बघा हे शिजायला। तर आता तुम्हाला मी ह्यातला एक आवळा बघा, मी तर आता एक आवळा खाऊन सुद्धा बघितलेला आहे बघा, इथं प्लेट आहे, त्याच प्लेटमध्ये मी तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला काढून पण दाखवते किती शिजले। ह्याच्यावर तुम्हाला कळत असेल की आवळ्यामध्ये बघा किती गरम आवळा आहे आणि शिजलेला आहे, आणि त्याच्यामध्ये बघा किती पाक मुरलेला आहे आपला। तरीसुद्धा आपण ह्याला गरम पाण्यात घातलेलं नव्हतं, असंच टाकले मी डायरेक्टली। जर तुम्हाला गरम पाण्यामध्ये जर थोडंसं जर तुरट किंवा असं आंबट जर तुम्हाला वाटत असेल, होत नाही आंबट तसं, पण तरी पण तुम्हाला तसं जर पाहिजे असेल तर तुम्ही माझी मागची व्हिडिओ बघा, मी टाकलेलं बघा किती आपली ही त्याची बीसुद्धा साईडला झाली, अशा पद्धतीत होतं। तर ह्याच्यात मी तुम्हाला एक दाबून दाखवते, एक तर गरम आहे तरी पण मी तुम्हाला दाबून दाखवते। ह्याच्यामध्ये बघा किती त्याचा रस
आतपर्यंत गेलेला आहे आणि एकदम इतके छान शिजलेले आहेत. आता मी हा गॅस बंद करते. आणि हा चवेला इतका छान लागतो आणि साखरेपेक्षा गुळाचा खायला लय छान आहे. 7 ते 8 तास झालेत बघा आपण तो मोरावळा बनवलेला. एकदम थंड झालेला आहे आणि घट्ट किती झाला आहे बघा, ह्याचा कलर किती आला आहे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यात रस किती भरला आहे बघा. इतकं घट्ट झालं पाहिजे का सुद्धा आपलं तरी हलक्या हातानं मी धरलं आहे तरीसुद्धा ह्याचं पाणी निघते. अशा पद्धतीत बनला पाहिजे. तर हा मुरावळा 1 वर्षभर टिकतो आणि चवीला इतका छान लागतो. आपल्या शरीरासाठीही लय गुणकारिक आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा आणि कमेंट करा. जर तुम्हाला ह्याच्याविषयी जर मला काय विचारायचं असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला गुळाच दाखवलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.